मंडळी आजची आपली सुरुवात कुडामधनं नाही तर गुजरातमधनं झालेली करेक्ट आणि आपणाक जाऊचं होतं सुरतमध्ये. पहिले तर चला दिलो रिक्षा बघितलो आणि इकडे रिक्षाचा भाडा पर पर्सनच घेतात. म्हणजे ₹50 ₹100 जी काही सीट असतात तशी डायरेक्ट भाडा ठरवणच नाही. मोठमोठे बिल्डिंग्स आणि भरपूर सारा ट्रॅफिक पार करत फायनली आपण सुरतमधील अजमेरा फॅशन लिमिटेडच्या इकडे येऊन पोहोचलो. ही सुरतमधील सगळ्यात मोठी होलसेल मॅन्युफॅक्चर कंपनी असा. जर तुम्ही आमच्यासारखे नवीनच असा आणि कपड्यांचा बिझनेस स्टार्ट करूचो विचार करतास तर तुमच्यासाठी ह्याच बेस्ट प्लेस असा. कारण म्हणजे यांच्याकडे साडी फक्त ₹99 स्टार्टिंग असा आणि अगदी फक्त ₹25,000 गुंतवणूक करून तुम्ही तुमचा बिझनेस घर बसल्या स्टार्ट करू शकता. यांच्याकडे साडींच्या व्हरायटीजचा विचार केलात तर सर्व प्रकारची साडी तुमका हे एकाच ठिकाणी एका छताखाली मिळून जातले. जसं की साडींच्या व्हरायटीज मध्ये प्रिंटेड साडी असत ते तुमच्यासाठी ₹99, वर्क साडी असत ते ₹131, कॉटन साडी ₹102 स्टार्टिंग आणि सिल्क साडी ₹150 स्टार्टिंग आणि सर्व व्हरायटीजची साडी तुमका मिळून जातले. एवढ्या कमी किमतीची साडी घेतल्यानंतर विक्री कशी करायची याचा योग्यता मार्गदर्शन सुद्धा दिलं जातं. आणि आपण जेव्हा एका छोट्याशा गावातून येतो तेव्हा भाषेचा मोठा प्रश्न असता, तर यांच्याकडे येल्यानंतर तुमका तुमच्या बोली भाषेमध्येच सेल्स पर्सन दिलो जाता जो तुमका योग्य तो गायडन्स सुद्धा देता. आणि फक्त लेडीजचेच नाही तर छोट्या मुलांचे, मोठ्यांचे, जेंट्सचे सगळ्यांचे कपडे तुमका एकाच ठिकाणी मिळतील. बाकीची माहिती देते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही एकच काम करा, खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.